बालुशाही म्हटली की घरातील लहान थोरांना आवडते आणि अशा या लॉकडाऊनच्या अवस्थेमध्ये आपण जर ही रेसिपी घरी केली तर सर्वच आवडीने खातील यात शंका नाही. नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरच्या घरी रसरशीत बालुशाही बनवण्याची सोपी रेसिपी. तर चला सुरू करूया. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरच्या घरी बालुशाही बनवण्याची रेसिपी. त्यासाठी लागणार आहे आपल्याला 2 वाटी मैदा, थोडीशी विलायची, 1 वाटी दही, 1 वाटी तूप, 1 चमचा बेकिंग पावडर आणि ज्या वाटीने आपण साखर घेणार आहोत त्याच वाटीने आपण साखर मोजून घ्यायची आहे 1.5 वाटी. बालुशाही साठी लागणारं पीठ आपण आता तयार करून घेऊया. ह्या 2 वाट्या मैदा आपल्याला घ्यायचा आहे. आता ही 1 वाटी गावरान तूप आपण यामध्ये टाकणार आहोत. 1 वाटी दही टाकणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे मिश्रण आता आपण एकत्र करून घेऊया. हे पीठ आपल्याला कणकेसारखं भिजवायचं नाही. हे पीठ आपण असंच हे करून घेणार आहोत. जितकं पीठ आपले हे रवेदार होईल तितकीच आपली बालुशाहीला लेअर पडतील. हे मिश्रण आता एकजीव करून झालेले आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा बेकिंग पावडर टाकूया. बेकिंग पावडर टाकल्यामुळे आपले हे बालुशाहीचं पीठ फुगते. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण या पिठाचा एक गोळा करून घेऊ. आजपर्यंत आपण दुकानातली बालुशाही आणून खाल्लेली असेल, पण घरच्या घरी बालुशाही बनवणं ही खूपच सोपी असते. त्यामुळे आता आपण ही बालुशाही घरच्या घरी बनवूया. बालुशाहीसाठी लागणारं पीठ आपलं तयार आहे. आता आपण पुढील प्रोसिजर तयार करूया. बालुशाहीसाठी लागणारा पाक आता आपण तयार करून घेऊया. ज्या वाटीने आपण मैदा घेतला होता त्याच वाटीने आपण 1.5 पट साखर घेणार आहोत. तयार करण्यासाठी यामध्ये आपण थोडं पाणी टाकूया. आपण आता हा पाक तयार करणार आहोत. यामध्ये आपण थोडी विलायची पावडर टाकूया. आपण या पाकामध्ये विलायची पावडर टाकली आहे. विलायची पावडरमुळे चांगला सुगंध येतो. आता यामध्ये आपण थोडा केशरी कलर टाकणार आहोत. तुम्ही पाहिलं असेल बालुशाहीचा कलर केशरी असतो. त्यामुळे साखरेच्या पाकात केशरी कलर टाकला का बालुशाहीला केशरी कलर येतो. तुम्ही पाहू शकता आपला साखरेचा पाक तयार होत आहे. चमच्याने तार तुटते म्हणजेच आपला हा पाक पूर्णपणे तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून हा पाक थंड होऊ देऊ. आता आपल्याला याची बालुशाही तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला हे पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. जास्त मोठे करायचे नाही. जास्त मोठे केल्यानंतर ते जास्त फुगतात. त्यासाठी आपल्याला हे एवढे छोटे छोटे गोळे करायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपली एक बालुशाही तयार आहे. असेच आपण सगळे छोटे छोटे बालुशाही तयार करून घेणार आहोत. आपल्या सर्व बालुशाही तयार करून झालेल्या आहे. आता त्या आपण तळून घेऊया. आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, परंतु आपण हे तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही आहे. ते कोमटच ठेवायचं आहे. कोमट तेलामध्ये बालुशाही तळल्यामुळे चांगल्या फुगतात. आता एक एक करून यामध्ये आपण हे बालुशाही टाकूया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. त्या मंद आचेवरच्या गॅसमुळे आपल्या ह्या बालुशाह्या हळूहळू चांगल्याच फुगतील. लॉकडाऊनमध्ये सगळीकडेच मिठाईची दुकानं बंद आहेत. बंद असल्यामुळे आपल्याला काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली असेल तर आपण घरच्या घरी ही बालुशाही तयार करून खाऊ शकतो. तुम्ही पाहू शकता आपली बालुशाही आता फुगायला सुरुवात झालेली आहे. ती किती छान फुगत आहे हे बघा. ह्या बालुशाही आता आपण पलटून घेऊया. मंद आचेवर बालुशाही तळल्यामुळे त्याला छान लेयर्स येतात व कच्ची राहत नाही. तुम्ही पाहू शकता आपली बालुशाही आता तांबूस कलरची पूर्णपणे तयार झालेली आहे. आता ते आपण काढून घेऊया आणि किती छान लेयर्स पडलेले आहे याला हे बघू शकता.
आता इतर राहिलेल्या सर्व बालुशाही आपण तळून घेणार आहोत. आपले बालुशाही चांगल्या प्रकारे तळून झालेले आहेत. त्या मंद आचेवर तळल्यामुळे त्यामध्ये चांगला पाक मुरतो. आपण या तळलेल्या बालुशाही आता एक एक करून साखरेच्या पाकात टाकूया. यानंतर पुढील 10 मिनिट या बालुशाही पूर्णपणे पाकात अशाच राहू द्यायच्या आहे. त्यामुळे या बालुशाहीमध्ये पाक भरपूर मुरेल आणि आपले बालुशाही चांगली फुगेल. 10 मिनिटे झालेली आहे. आपली बालुशाही पाकामध्ये किती छान मुरलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली बालुशाही किती सुंदर दिसत आहे. तुम्ही पाहू शकता आपली बालुशाही किती रसरशीत आणि टेस्टी झालेली आहे. तिला किती छान लेयर्स पडलेले आहेत. पाकही पूर्णपणे मध्ये मुरलेला आहे. बालुशाही म्हटली की घरातील लहान थोरांना आवडते आणि अशा या लॉकडाऊनच्या अवस्थेमध्ये आपण जर ही रेसिपी घरी केली तर सर्वच आवडीने खातील यात शंका नाही. लॉकडाऊनच्या काळामध्ये जर आपल्याला स्वीट खाऊशी वाटलं तर अशीच घरचे घरी बनवा रसरशीत टम्म फुगलेली आणि स्वादिष्ट बालुशाही. आम्हाला विश्वास आहे घरच्या घरी रसरशीत बालुशाही तयार करण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.